सर पहली बार संयुक्त परिषद परिषद होने वाली है पत्रकार महाविकासाड़ी को इस बारे में बताइए क्या सारे मसले तो हल हो चुके हैं देखिए मसले हल हो चुके हैं इसलिए तो संयुक्त पत्रकार परिषद है ज्वाइंट तो प्रेस कॉन्फ्रेंस है कल महाराष्ट्र का जो सबसे बड़ा शुभ दिन होता है गुड़ी पाडवा मराठी नववर्ष उस मुहूर्त पर कल 11 बजे कल 11 बजे शिवालय जो शिवसेना का पार्टी ऑफिस है वहां 11 बजे महाविकास आघाड़ी की ज्वाइंट प्रेस कॉन्फ्रेंस होगी संयुक्त पत्रकार परिषद जहाँ शरद पवार जी उद्धव ठाकरे जी बालासाहेब थोराजी, जी पृथ्वीराज चौहान जी वर्षा गायकवाड़ जी और शिवसेना के भी सभी प्रमुख नेता उपस्थित रहेंगे मुझे लगता है महाविकास आगाड़ी में सब कुछ ठीक है और ठीक हो गया है ये बताने के लिए ये पत्रकार परिषद है हमारे आघाड़े में कोई भी बिगाड़ी नहीं है बिगाड़ी तो मुझे सामने दिख रही है अब तक उनकी सीट शेयरिंग नहीं हो गई है की चल रही है बहुत से जो सीटिंग एमपी थे थे गुट के उनकी उम्मीदवारी कट गई है बहुत तो सी बात है महा विकास में सब कुछ ठीक चल रहा है और इसलिए कल हम सब मिलकर एक ज्वाइंट प्रेस कॉन्फ्रेंस लेकर जनता के सामने जाएंगे दे। क्या देखेंगे दस साल के बाद भी दर दर भटकना पड़ता है यहां वोट मांगने के लिए योगी जी को आना पड़ता है आ? योगी जी ने अपने राज्य में रुकना चाहिए वहां की स्थिति बीजेपी की बहुत गंभीर है मुझे मालूम है अभी मोदी जी को तो क्या है सब पूरा सरकारी लेकर वोट मांगने जा रहे हैं ये कोड ऑफ कंडक्ट का उल्लंघन है ये सबको मालूम है, सब है। पूरी सरकारी विमान सरकारी तामझाम सब लेकर एक पार्टी के लिए वोट मांगना प्राइम मिनिस्टर को ये पता होना चाहिए ये कोड ऑफ कंडक्ट का उल्लंघन है मराठी उद्या गुढीपाडवा आहे गुढीपाडव्याचं महत्त्व हे महाराष्ट्राला आणि मराठी माणसांना चांगलं माहीत आहे अत्यंत शुभ मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा साडेतीन मुहूर्तापैकी एक आमच्या भावना या दिवसाशी जोडलेल्या असतात त्याच्यामुळे उद्याच्या मुहूर्तावर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली यांच्यासह आमचे सगळे घटक पक्ष महाविकास आघाडीतले यांची संयुक्त पत्रकार परिषद उद्या शिवालय नर्मन पॉईंट येथे अकरा वाजता होईल आणि महाविकास आघाडीतली पुढली दिशा झालेलं जागा वाटप आणि प्रचार यंत्रणा कशी राबवली जाईल किंवा अन्य काही अनेक गोष्टी आहेत त्या संदर्भात तुम्हाला हे आमचे प्रमुख नेते उद्या माहिती देतील म्हणतात की टोकाची भूमिका उद्या पत्रकार परिषद संयुक्त ना उद्या संयुक्त पत्रकार परिषद आहे याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडीमधले सगळे किरकोळ वाद मिटले आहेत कोणी टोकाची भूमिका घेतलेली नाही ना काँग्रेस पक्षाने घेतली ना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतली ना शिवसेनेने घेतली आघाडी किंवा युतीमध्ये जागा वाटतात एखाद दुसऱ्या जागेवरून अशी कार्यकर्त्यांची जी भूमिका असते त्या भूमिकेपुढे नेत्यांना थोडं झुकावं लागतं मग समजूत काढली जाते त्यातून मार्ग निघतो नाना पटोले बोलतील किंवा बाळासाहेब थोरात काही बोलत असतील तर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत त्या त्या भागातल्या मग सुद्धा अशा प्रकारच्या भावना काही ठिकाणी झाल्या आम्ही त्यांना शांत केलं काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा आग्रह होता कार्यकर्त्यांचा पण आता काही ठिकाणी सी पी आय एम सी पी एम सी पी आय एम यांना काही जागांसंदर्भात आग्रह होता त्यांच्याशी चर्चा करून कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यांनी काही मार्ग काढलेला आहे याचा अर्थ असा नाही की कोणी टोकाची भूमिका घेत आहे वेगळे पक्ष एकत्र येऊन आघाडी बनते किंवा युती महायुती का युती होत असते कार्यकर्त्यांचं मन राखणं ही प्रत्येक नेत्यावरती एक फार मोठी जबाबदारी असते पण मला वाटतं काल संध्याकाळपर्यंत सगळे विषय संपलेले आहेत आणि म्हणूनच आम्ही ठरवलं की आपण सगळ्यांनी एकत्र उद्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आपण पत्रकारांसमोर जनतेसमोर जाऊया आणि त्यानुसार उद्या अकरा वाजता शिवालयामध्ये संयुक्त पत्रकार परिषद ठरवलेले आहे कोण चांगलं आहे म्हणतात ना वडेट्टीवार हे योग्य बोलत आहेत आता या विषयावर फार चर्चा न करता उद्याच्या संयुक्त पत्रकार परिषदेनंतर तीनही पक्षांनी इतर आमच्या घटक पक्षांनी एकत्र येऊन हो। अठ्ठेचाळीस जागावर महाविकास आघाडीचा उमेदवारांचा प्रचार जोरात करावा ही आमची भूमिका आहे सर ईडी एनआयए जो आहे एक, एक बीजेपी नेता एन आई अगर पश्चिम बंगाल में टीएमसी के नेता ये बात सामने ला रहे हैं तो ये सच है जिस तरह से चुनाव के माहौल में चुनाव चल रहा है चुनाव चल रहा है और ईडी, सीबीआई, सी बी भारतीय जनता पार्टी की जो विरोधी है उनको इस तरह से तकलीफ दे रहे हैं तो लोगों के मन में गुस्सा तो होगा ही अगर कुछ गलती की है तो वहाँ भी सरकार है वहाँ पुलिस है इस तरह से चुनाव के माहौल में चुनाव चल रहा है चुनाव चल रहा है और ईडी सीबीआई, बी भारतीय जनता पार्टी की जो विरोधी है उनको इस तरह से तकलीफ दे रहे हैं तो लोगों के मन में गुस्सा तो होगा ही अगर कुछ गलती की है तो वहाँ भी सरकार है वहाँ पुलिस है वहाँ भी अपने राज्य की जाँच एजेंसी है वो तो अपना काम करेगी मग काय झालं काय झालं उमेदवारी दिली म्हणजे काय झालं काय गुन्हा काय झाला ज्यांच्या ईडीच्या चौकश आहेत ते भाजपात जाऊन ते उमेदवार होऊ शकतात ज्यांच्यावर खटले दाखल झाले आहेत ही ती चौकशी आहे आणि ज्यांच्या गुन्ह्यांवर मोदींनी हल्ले केलेले आहेत ते आणि त्यांच्या बायका मुलं ते स्वतः भाजपचे आणि त्यांच्या आघाडीचे युतीचे उम्मीदवार हो सकता अमूल की प्रश्न पड़ला पड़ा अमूल की पूरी संस्था पूरी संस्था जो है इस देश की महत्वपूर्ण संस्था उनके ऊपर आरएसएस ने कब्जा कर लिया है इंक्लूडिंग सुप्रीम कोर्ट लेकर बड़े बयान आ रहे हैं आपने देखा मोदी जी ने भी राम नवमी को लेकर ये कि हो सकते है, दीदी ने भी नहीं रा, राइट हो सकती है अगर प्रधानमंत्री बोलते है तो प्रधानमंत्री पलट ने पलटवार किया आ, है दीदी ने राइट्स कौन करेगा आपके लोग ही करेंगे ना चुनाव जीतने के लिए दंगे करवाने की जरूरत किसको पड़ती है भारतीय जनता पार्टी को पड़ती है ये प्रधानमंत्री की जिम्मेदारी है ये कहना कि हम राइट्स दंगे नहीं होने देंगे लेकिन आप चाहते हैं दंगे हो जाए और उस माहौल हम चुनाव में जाए हिंदुत्व का नाम लेकर तो इंडिया अलायंस कश्मीर में फेल हुआ इंडिया ब्लॉक और आ, आ, दोनों ने अपने अपने उठा रहे देखो ये दोनों पार्टियां हैं और दोनों बड़े नेता है जी और फारूक जी दोनों इंडिया ब्लॉक के बड़े नेता है दोनों रीजनल पार्टीज है दोनों की अपने अपने वहां भूमिका है अपने अपने ताकत है अगर दोनों में से कोई भी जीतता है तो जीतने का इंडिया जैसे केरल में जैसे केरल में यही स्थिति यही परिस्थिति पश्चिम बंगाल में है तो ज्यादा चिंता करने की जरूरत नहीं चला